नमस्कार. पाकसिद्धी किचनमध्ये सर्वांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. नवरात्र म्हणलं की अर्थातच चाहूल लागते थंडीची आणि जेव्हा वातावरणात बदल होतो त्यावेळेला आपल्या आहारातही काही बदल होणं अत्यावश्यक असतं. त्यामुळे आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे आलेपाक किंवा आल्याची वडी किंवा सुंठपाक, यापैकी काही तुम्ही म्हणू शकता. यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. मी सगळ्या इथे पावडरी ज्या घेतलेल्या आहेत याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी डिस्क्रिप्शन देतच आहे. आपण इथे खारीक पावडर यूज केली आहे, सुंठ पावडर घेतलेली आहे आणि अर्थातच आपण याच्यामध्ये खोबरं घालणार आहोत, म्हणजे आलेपाक घशाशी येत नाही. तर हा जो आहे सगळ्यात किंवा खूप तिखट न लागावा म्हणून आपण याच्यामध्ये काही असे वेगळे जिन्नस ॲड केलेले आहेत. तर यात आता आपण खसखस घातलेली आहे आणि बडीशेप घातलेले आहे. त्याच्यानंतर आपण काजू आणि बदाम हे व्यवस्थितपणे आपल्या आवडीप्रमाणे आपण यात ॲड करणार आहोत. आणि हे सगळे जे मटेरियल आहे हे व्यवस्थित भाजणं खूप जरुरी आहे, कारण हे जर भाजलं नाही तर आलेपाक किंवा सुंठाची जी वडी आहे ही खराब होण्याची भीती असते. त्यामुळे हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत हे ड्राय रोस्टेड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी 5ही मिनटं लागत नाही. 5 मिनटात सगळे जिन्नस आपले व्यवस्थित भाजून होतात. खसखससुद्धा आपण छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि हे सगळे जिन्नस भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला बारीक करायचे आहेत. याच्यामध्ये आपण काजू आणि बदामचे जे तुकडे आहेत हे खूप जास्त बारीक नका करू, कारण की ते वडीमध्ये खूप छान लागतात जर असे अर्धे कच्चे असे जर आले तर. त्याच्यानंतर आपण हे जे मिक्सचर आहे आता हे अर्थात आपल्याला घालायचं आहे पाकामध्ये, त्याशिवाय आपली वडी तयारच होणार नाही. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि त्याचा आपल्याला साधारण 2 तारी पाक करायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप एकदम पातळ नाही. जर का पाक तुमचा खूप जास्त झाला तर वडी ड्राय होऊन जाईल आणि खूप जर कच्चा राहिला किंवा कमी झाला तर वडी म्हणजे तुमची एकदम पातळ होईल. पण यापैकी काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याकडे आपण वेगवेगळ्या पद्धतीने ती व्यवस्थित सेट करू शकतो. तर अगदी तुम्ही बघू शकता मी सगळं मिक्सचर पाकामध्ये ॲड केलं आणि वडी सेट करायला ठेवली आहे. अगदी 10 मिनटात परफेक्टली वड्या खूप छान निघते. आल्याची बर्फी एकदम अप्रतिम सुंदर चवीची होते. अजिबात तिखट जास्त नाही आणि खूप गोड नाही. या पद्धतीने अगदी मस्त तयार झालेली आहे आपली वडी. आणि पहिल्यांदाच ती जेव्हा गार म्हणजे होण्याच्या अगोदरच आपण त्याला कट करून घेतलेली आहे. परफेक्टली आपण वडी मस्त सेट केली हार्डली 10 मिनटात. समजा जर तुमची वडी जर खूप घट्ट झाली तर त्याच्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि जर ती खूप जास्त एकदम पातळ झाल्यासारखं झालं किंवा मिक्सचर असं वाटलं पाक कमी झालेला असेल तर मिक्सचर पातळ होईल, तर त्याला पुन्हा थोडंसं हलकी चट द्यायची 1-2 मिनटं पुन्हा गॅसवरती ठेवून आणि मग नंतर ती सेट करून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ती वडी परफेक्टली तुमची व्यवस्थित सुटून येईल. अगदी मस्त आपण वड्या तयार केल्या आहेत बाळंतिणीसाठी, लहान मुलांसाठी, किंवा इवन इनफॅक्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच थंडीमध्ये तर अगदी आवश्यक आहे. प्रवासासाठी तर या प्रवासी वड्या म्हणूनही प्रसिद्ध आहेत. तेव्हा फक्त तुम्ही साईज छोट्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त कट करू शकता. पण नक्की करून बघा या वड्या आणि कशा वाटतात त्या मला अर्थातच कळवायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका जर रेसिपी आवडली असेल तर. आपण चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड करतो. त्याच्यामध्ये आपण यूट्यूब शॉर्ट्समध्ये पण आपल्या रेसिपीज वेगवेगळ्या अजून आपण वेगळ्या पद्धतीच्या ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा नक्की चेक करा. आणि अर्थातच पाकसिद्धी किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आपण पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.